बजेटच्या आधी अधिकाऱ्यांना हलवा का खाऊ घालतात याबद्दल तुम्ही कधी विचार केलाय का? अर्थसंकल्प तयार करण्याची प्रक्रिया अतिशय क्लिष्ट आणि कठीण असते. अर्थ मंत्रालयातले सुमारे 100 अधिकारी डिसेंबर महिन्यापासूनच अर्थसंकल्प तयार करण्याच्या प्रक्रियेत व्यस्त होतात. अर्थसंकल्प मांडण्याच्या बरोबर 10 दिवस आधी नॉर्थ ब्लॉक या इमारतीतल्या अर्थखात्यामध्ये एक समारोह होतो. त्यात अर्थसंकल्प तयार करण्याच्या कामात गुंतलेल्या सुमारे 100 अधिकाऱ्यांना गोड हलवा खाऊ घातला जातो. हा हलवा एका मोठ्या कढईत तयार केला जातो. हा हलवा खाल्ल्यानंतर लगेचच त्या 100 अधिकाऱ्यांना अर्थ मंत्रालयाच्या तळघरात पुढच्या 10 दिवसांसाठी बंद केले जाते. अर्थसंकल्पाची गुप्तता पाळण्यासाठी हे उपाय योजले जातात. अर्थसंकल्प छापण्याची प्रक्रिया ही देखील देशातील सर्वात गुप्त प्रक्रिया मानली जाते. अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी बरोबर 10 दिवस आधी म्हणजेच 20 तारखेला या हलवा समारंभाला हजेरी लावली. हा समारोह नेमका कधी झाला याची कुठेही नोंद नाही. मात्र हे अधिकारी 10 दिवस आपल्या कुटुंबियांपासून दूर असतात, त्यांना कोणीही संपर्क करू शकत नाही. अशा स्थितीत त्यांना एकांतवासात पाठवण्यापूर्वी गोड जेवण देण्याची ही प्रथा असावी असं बोललं जातं. आणि त्यासोबतच भारतीय संस्कृतीनुसार काही नवं काम सुरू करण्यापूर्वी तोंड गोड करण्याची परंपरा आहे. त्यामुळे बजेटचे दस्तावेज छपाईसाठी पाठवण्यापूर्वी ही परंपरा पार पाडली जाते. तसंच भारतीय संस्कृतीत हलव्याला शुभ समजलं जातं. गोड खाण्यानं सकारात्मक विचार आणि ऊर्जेचा संचार होतो, त्यामुळे या हलवा सेरेमनीची सुरुवात केली जाते.